ॲलोपॅथीमध्ये इमिडिएट रेमेडी आहे आपल्याला. होमिओपॅथीमध्ये जरा टाईम लागतो. बट इज इट करेक्ट मी इफ आय एम रॉंग, इज इट दॅट की ॲलोपॅथी आपल्याला वरच्यावर ट्रीटमेंट करतो आणि इट फिक्सेस दॅट पर्टिक्युलर मोमेंट. होमिओपॅथी टेक्स अ लिटल मोर टाईम, जास्त वेळ घेतो आपण आणि त्याच्यानंतर ते क्युअर आतनं करतो. सो अँड यू गेट रीड ऑफ द प्रॉब्लेम फ्रॉम वेअर इट हॅज स्टार्टेड. येस. इज इट ट्रू? यू आर राईट इन टू सम एक्सटेंट. हं, मी कुठल्याही पॅथीला कमी लेखत नाही. हं, ॲलोपॅथीचे त्याचे त्याचे फायदे आहेत. हं, म्हणजे जेव्हा अर्जन्सी असते किंवा हं, इमिजिएट तुमचं पेन थांबवायचं आहे हं, किंवा इमिजिएट तुम्हाला रिझल्ट पाहिजे आहे, त्यावेळेला ॲलोपॅथी लागू पडते. हं, पण पहिल्या स्टेजनंतर ॲलोपॅथी सारखी सारखी घेतली की त्याचे साईड इफेक्ट पुढे यायला लागतात. हं, आणि इट इज नॉट मी सेईंग, इट इज व्हॉट पीपल से. हं, तर त्यावेळेला जे काय आहे की आजार हा पूर्णतः बरा हं, होण्यासाठी होमिओपॅथी जी आहे ती तुमच्या व्हायटल फोर्सचा हं, उपयोग करते. म्हणजे तुमची जी अंदरुनी एनर्जी आहे, हं, त्या एनर्जीवरती काम करून ती एनर्जीच तुम्हाला हीलिंग करायला हं, भाग पडते. आपण आता सध्या आपण जे म्हणतो की तुमचे वाइब्स पॉझिटिव्ह आहेत, हं, तर प्रत्येकाचे वाइब्स पॉझिटिव्ह असतात. पण त्या पॉझिटिव्हिटीमध्ये बदलण्यासाठी हं. होमिओपॅथी हेल्प्स.